सबस्क्राईब करा टेक्निकल शिष्य चॅनलला आणि बेल आयकॉन दाबा अस्सल मराठी टेक व्हिडिओ सर्वात प्रथम पाहण्यासाठी। नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल Realme X2 बद्दलचं सर्व काही तर तुम्ही बरोबर व्हिडिओवरती क्लिक केलं। ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण डिटेल करणार आहे Realme X2 बद्दलची, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा। माझं नाव प्रथम जाधव, तुम्ही पाहता टेक्निकल शिष्य। तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्याच्या आधी जर तुम्ही नवीन असेल चॅनलवरती व मला पहिल्यांदाच बघत असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचा बेल आयकॉन दाबून ऑलवरती क्लिक करा, कारण ह्या चॅनलवरती तुम्हाला दररोज नवीन मराठी टेक व्हिडिओज बघायला भेटतील, ज्याच्यातून तुम्हाला टेकबद्दलची प्रत्येक माहिती मराठीतून दिली जाते। तर मित्रांनो, आजच 17 डिसेंबरला दुपारी 12 वाजता Realme त्यांचा Realme X2 लॉन्च केला। हा स्मार्टफोनचं नाव आधी Realme XT 730G असणार होतं, पण Realmeने ते चेंज करून Realme X2 केलं। व आपल्याला ह्याच्यात जर आपण कॅमेरा बघितला स्मार्टफोनचा तर आपल्याला बॅकला क्वाड कॅमेराचा सेटअप बघायला भेटतो। 60 त्यातल्या क्वाड कॅमेराजमध्ये आपल्याला 64 मेगापिक्सेलचा मेन कॅमेरा लेन्स बघायला भेटतो, जो आपल्याला सॅमसंगच्या सेन्सरसोबत प्रोव्हाइड केला आहे। व जो दुसरा कॅमेरा आहे तो आपल्याला 8 मेगापिक्सेलचा बघायला भेटतो अल्ट्रावाईडसाठी, व 2 कॅमेराज बघायला भेटतात। एक 2 मेगापिक्सेलचा मॅक्रो लेन्स बघायला भेटतो व एक 2 मेगापिक्सेलचा पोर्ट्रेट लेन्स बघायला भेटतो। जर आपण फ्रंट कॅमेराकडे गेले या फोनच्या तर आपल्याला फ्रंटला एक ड्यू ड्रॉप नॉच बघायला भेटते। जे ड्यू ड्रॉप नॉचमध्ये आपल्याला 32 मेगापिक्सेलचा Realmeने कॅमेरा प्रोव्हाइड केला आहे, आणि जो Realme XT होता ह्याच्या आधीचा स्मार्टफोन त्यात आपल्याला 16 मेगापिक्सेलचा कॅमेरा Realmeने प्रोव्हाइड केलेला, पण आपल्याला याच्यात 32 मेगापिक्सेल बघायला भेटतात। याच्या कॅमेरामध्ये आपल्याला थोडेसे अजून ॲडव्हान्स फीचर बघायला भेटतात, जसं का आपण आता या कॅमेरामध्ये व्हिडिओ बुके शूट करू शकतो, ज्याच्यासाठी खूप जास्त प्रोसेसिंग पॉवर लागते। प्रोसेसिंग पॉवर घेण्यासाठी याच्यात आपल्याला 730G प्रोसेसर प्रोव्हाइड केलं आहे Realmeने, ज्या कारणाने जेव्हा पण तुम्ही आता व्हिडिओ शूट कराल तर तुम्हाला बॅकग्राऊंड ब्लरचं फीचर बघायला भेटेल। पहिले फक्त आपल्याला हे DSLR सारख्या मोठ्या मोठ्या कॅमेराजमध्ये बघायला भेटत होतं, पण आता आपल्याला स्मार्टफोन्समध्ये बघायला भेटणार आहे। म्हणजे जर तुम्ही कुठला व्हिडिओ शूट करत असाल पोर्ट्रेटमध्ये तर त्या व्हिडिओला आपल्याला बुके ऑन करून जो बॅकग्राऊंड असतो तो ब्लर करता येईल। हा एक चांगला फीचर आपल्याला बघायला भेटतो Realmeच्या कॅमेरामध्ये। आणि बाकीचे जे सॅम्पल फोटोज आहेत कॅमेराचे ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असतील, आणि तुम्ही कॅमेराची क्वालिटी चेक करू शकतात कशी आहे कॅमेराची क्वालिटी आहे। कारण आपण ह्याच्यातला प्रोसेसर बघितलं तर आपल्याला याच्यामध्ये Qualcomm Snapdragon 730G प्रोसेसर बघायला भेटतो, जो 8 नॅनोमीटर टेक्नॉलॉजीवरती बेस आहे। हा एकदम एफिशियंट प्रोसेसर आहे आणि Realmeने आपल्याला मिड रेंजमध्ये प्रोव्हाइड केले आहे। खूप चांगली गोष्ट आहे, हा प्रोसेसर एकदम टॉप लेवलचा प्रोसेसर आहे मिड रेंजच्या स्मार्टफोनसाठी। व या प्रोसेसरने तुम्ही कुठल्याही प्रकारची गेमिंग करत एकदम हाय सेटिंग्समध्ये स्मूथ करू शकतात। हा जो Qualcomm Snapdragon 730G प्रोसेसर आहे त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओमध्ये बुके मोड बघायला भेटतं। परत जर आपण गेमिंग केली, कुठल्याही तुम्ही गेम खेळा, PUBG, कॉल ऑफ ड्युटी, प्रत्येक गेम तुम्ही याच्यात हाय सेटिंग्सवरती खेळू शकतात। जर फॉर्टनाईटची गोष्ट राहिली तर फॉर्टनाईटही तुम्ही मीडियम सेटिंग्सवरती खेळू शकतात। मित्रांनो, आपण या स्मार्टफोनची डिझाईन बघितली तर आपल्याला बॅकला एक ग्रेडियंट फिनिश बघायला भेटतं याच्यामध्ये, जे आपल्याला Realme XTमध्ये कलर्स प्रोव्हाइड केलेले तेच सेम कलर्स आपल्याला याच्यात बघायला भेटतात। इनफॅक्ट जर आपण Realme XT आणि Realme X2 एकसाथ ठेवले सेम कलर्स तर आपल्याला जास्त काही डिफरन्स बघायला नाही भेटणार दोघांच्या पण फिजिकल ओव्हरव्ह्यूमध्ये। दोघांचे फिजिकल ओव्हरव्ह्यू आपल्याला सेम बघायला भेटतात। बॅकला आपल्याला तीच ग्लास बॅक बघायला भेटते एक ग्रेडियंट डिझाईनसोबत, जे तुमच्या स्मार्टफोनला एक प्रीमियम लुक देईल। तर मित्रांनो, आता पण ह्या स्मार्टफोनची बिल्ड क्वालिटी बघितली तर आपल्याला याच्यात बॅक आणि फ्रंटला दोन्ही साईडला गोरिल्ला ग्लास 5चं प्रोटेक्शन बघायला भेटतं। आपल्याला फोनच्या बॉक्समध्ये जी TPU केस बघायला भेटते ती आपल्याला थोडीशी स्टडी बघायला भेटते, ज्या कारणाने तुमचा स्मार्टफोन आहे तो नेहमी प्रोटेक्टेड राहील। Realme X2मध्ये 4000 mAh ची मोठी बॅटरी बघायला भेटते। बॉक्समध्ये आपल्याला Realmeने जो त्यांचा फास्ट चार्जर आहे सुपर वूकचा तो फास्ट चार्जर प्रोव्हाइड केला आहे, जे 30 वॅटचा चार्जर आहे, ज्याच्याने तुमचा जो स्मार्टफोन आहे तो लवकर चार्ज होईल। आपल्याला ह्याच्यात USB Type-C ची केबल बघायला भेटते। हे USB Type-C आणि मायक्रो USB आपल्याला काय फरक आहे ह्याच्यावरती आम्ही आधीपासून व्हिडिओ बनवला, त्याची लिंक इथे दिली आहे, इथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता। त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल की मायक्रो USB आणि USB Type-C काय फरक आहे। तर आपण आता बॉक्समध्ये बघितलं तर आपल्याला बॉक्समध्ये Realme त्यांची TPU केस प्रोव्हाइड केली, जी एक चांगल्या क्वालिटीची TPU केस आहे। आपला फोन बघायला भेटतो, आणि परत आपल्याला जो 30 वॅटचा सुपर वूक चार्जर आहे तो Realmeने प्रोव्हाइड केला आहे। USB Type-C बघायला भेटते व सिम इजेक्टर टूल बघायला भेटतं एका डॉक्युमेंटेशनसोबत। तर आपण या स्मार्टफोनचे सेन्सर बघितले तर आपल्याला याच्यात सगळे सेन्सर Realmeने प्रोव्हाइड केले। ॲक्सेलरोमीटर झाला, गॅरोस्कोप झाला व बाकीचे जे सेन्सर्स आहेत ते सगळे सेन्सर प्रोव्हाइड केलेत। आपल्याला याच्यामध्ये फिजिकल फिंगरप्रिंट स्कॅनर न देता आपल्याला याच्यात इन डिस्प्ले फिंगरप्रिंट स्कॅनर Realmeने प्रोव्हाइड केला आहे। आणि जर आपण ह्याचे स्टोरेज टाईप बघितले तर आपल्याला याच्यात UFS 3.0 ची स्टोरेज बघायला भेटते, जी तुमचा जो ॲप ओपनिंग टाईम असतो तो इन्क्रीज करते व तुम्ही लवकर कुठलाही ॲप ओपन करू शकता। जर आपण या स्मार्टफोनचा फिजिकल ओव्हरव्ह्यू बघितलं तर आपल्याला बॅकला एक ग्रेडियंट फिनिश बघायला भेटते ग्लास बॅकची, आणि क्वाड कॅमेराचा सेटअप
बघायला भेटतो. फोनच्या बॉटमला आपल्याला एक USB Type-C साठी पोर्ट बघायला भेटते. 3.5mm ऑडिओ जॅक बघायला भेटते. स्पीकर ग्रिल बघायला भेटते आणि जो आपला मायक्रोफोन आहे तो बघायला भेटतो. फोनच्या टॉपला एक नॉईज कॅन्सलेशन माईक बघायला भेटतो. आणि जर आपण स्मार्टफोनच्या राईटला बघितलं तर आपल्याला एक पॉवर लॉक अनलॉक बटन बघायला भेटतं, जे एक येलो कलरच्या कोटिंगमध्ये रिअलमीने प्रोव्हाइड केले. फोनच्या लेफ्ट हँड साईडला आपल्याला एक व्हॉल्यूम अप अँड डाऊन बटन बघायला भेटतं, जे आपलं सिम कार्ड ट्रे आहे ते आपल्याला एक डेडिकेटेड मायक्रोएसडी कार्ड स्लॉटसोबत रिअलमीने प्रोव्हाइड केले. म्हणजे तुम्ही 2 सिम कार्ड टाकू शकता, याच्यामध्ये आणि एक मेमरी कार्ड टाकू शकतात. जर आपण फोनची फ्रंट स्क्रीन बघितली तर आपल्याला एक ड्यू ड्रॉप नॉच बघायला भेटेल, जी रिअलमीने छोटी केली आहे थोडीशी, ज्याच्याने आपल्या स्मार्टफोनचा जो एक्सपिरियन्स आहे तो आपण जास्त घेऊ शकतो. आणि आपल्या याची जी स्क्रीन साईज आहे ती 6.4 इंची FHD+ डिस्प्ले बघायला भेटते, जी सुपर ॲमोलेड स्क्रीन आहे. मग आपल्याला याच्यात HDR+चा सपोर्ट बघायला भेटतो, या कारणाने तुम्ही व्हिडिओज जे ते HDRमध्ये प्ले करू शकता. आणि याचं OS आणि सॉफ्टवेअर बघितलं तर आपल्याला याच्यात तेच रिअलमीचं टिपिकल OS बघायला भेटतं, जे कलर OS 6.1 आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये रिअलमी OS बघायला भेटणार. हा जो रिअलमी OSचा मॅप आहे त्या मॅपमध्ये हा स्मार्टफोनची लिस्टिंग केली असेल. तुम्हाला स्क्रीनवरती जो मॅप दिसत असेल तिथे प्रत्येक फोन लिस्ट केले आहे रिअलमीचा, ज्याच्यात आपल्याला 2020मध्ये रिअलमीचा कलर OS रिअलमीचं जे OS आहे स्वतःचं ते बघायला भेटणार आहे. स्मार्टफोनचे व्हेरियंट्स आणि प्राईस तर आपल्याला याच्यात 3 व्हेरियंट्स बघायला भेटतात. एक 6GB 64GB, एक 6 128GB व एक 8GB 128GB असे आपल्याला 3 व्हेरियंट्स बघायला भेटतात. या स्मार्टफोनची जी प्राईस आहे जोपर्यंत मी व्हिडिओ बनवतोय तोपर्यंत त्याची प्राईस बाहेर आलेली नव्हती. जर तो संध्याकाळपर्यंत त्याची प्राईस आलेलीच असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये याची जी एक्झॅक्ट प्राईस आहे तुम्हाला लिस्टिंग केलेली दिसून जाईल. तर एक्सपेक्टेड प्राईस स्मार्टफोनची सांगायची झाली तर आपल्याला याच्यात 16,000 किंवा 15,000 स्मार्टफोन आपल्याला बघायला भेटेल इंडियामध्ये. व याच्यात जे आपल्याला व्हेरियंट जसं बोललं 664, 6 128 व 8 128 असं हे व्हेरियंट जे आपल्याला ते 599 म्हणजे 16,000पासून स्टार्ट होतील कदाचित. आता जशी मी बोललो की प्राईस संध्याकाळपर्यंत लॉन्च झाली असेल, इथे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जाऊन प्राईस चेक करू शकता, म्हणजे तुम्हाला स्मार्टफोन बाय करायची लिंकही प्रोव्हाइड केलेली आहे. तर मित्रांनो आता सर्वात मेन प्रश्न राहिला ते म्हणजे तुम्ही हा स्मार्टफोन घेतला पाहिजे की नाही घेतला पाहिजे. जर माझा ऐकाल तर हा स्मार्टफोनची जी प्राइसिंग आहे ती आपल्याला 16,000पासून स्टार्ट होते. व आपल्याला ह्याच्यामध्ये हा जो रिअलमी X2 आहे व रिअलमी XT आहे या दोघांमध्ये आपल्याला जास्त काही डिफरन्सेस बघायला नाही भेटत. जर आपण प्रोसेसर सोडलं तर आपल्याला जे रिअलमी X2मध्ये जसं बोललो 730Gचा प्रोसेसर बघायला भेटतो. हा 16,000पासून एक आपल्याला चांगला स्मार्टफोन बघायला भेटेल. जर तुम्हाला रिअलमीचे स्मार्टफोन्स आवडत असतील तर तुम्ही हा स्मार्टफोन बाय करू शकता. हा एक बेस्ट बाय स्मार्टफोन आहे. पण जर तुम्ही माझा ऐकाल तर तुम्हाला आता जानेवारी किंवा फेब्रुवारीपासून जो रेडमीचा K30 आहे तोही फोन आपल्या इंडियामध्ये लॉन्च होणार आहे. त्यात आपल्याला कॅमेऱ्याचे जे स्पेसिफिकेशन्स आहेत त्याच्यापेक्षा थोडेसे ॲडव्हान्स बघायला भेटतील व अजून जास्त फीचर्स आपल्याला बघायला भेटतील. त्या K30ची प्राईस आपल्याला 16,000पासून स्टार्ट होईल. जर तुम्हाला थांबायचं असेल तर तुम्ही थांबून K30 घेऊ शकतात. आणि हा जो रिअलमी X2 आहे हाही काही वाईट फोन नाही, हा खूप भारी फोन आहे. याच्या प्रायझिंगसोबत 16,000ला फोन लॉन्च झाला इंडियामध्ये. त्याचा आपल्याला 730Gचा प्रोसेसर प्रोव्हाइड केला आहे. आत्तापर्यंत इंडियामध्ये असा कुठला स्मार्टफोन नाही आहे जो आपल्याला 730G प्रोसेसर देतो 16,000मध्ये. तर तुम्ही हा स्मार्टफोन बाय केला तरी पण तुमची एक चांगली चॉईस ठरेल. तर तुम्हाला कसा वाटला हा रिअलमी X2 बद्दलचा व्हिडिओ खालती कमेंट करून सांगा. तुम्हाला जो नेक्स्ट व्हिडिओ आहे व किंवा त्याच्यानंतरचा जो व्हिडिओ तो कुठल्या टॉपिकवरती पाहिजे ते खालती तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तुम्हाला असं काय वाटतं की मी कुठला स्मार्टफोन कवर करावा नेक्स्ट व्हिडिओमध्ये तर तुम्ही खालती कमेंट करून सांगू शकतात. आणि तुम्हाला जर कुठल्या टेक्नॉलॉजीशी रिलेटेड डाऊट असेल व तुम्हाला असं वाटत असेल की त्यावरती मी एक व्हिडिओ बनवावा तर तेही खालती तुम्ही कमेंट करून सांगा. हा जो चॅनल आहे ह्याचे आम्ही सोशल मीडियावरती पेजेस बनवले, एक फेसबुकला व एक इंस्टाग्रामला. तर दोन्हीकडे आमच्या पेजेसचं नाव टेक्निकल शिष्य हेच आहे. आणि शिष्य जे आहे ते आपल्याला इंग्लिशमध्ये टाईप केलं आहे तिकडे. आणि त्या दोन्ही पण पेजेसची सोशल मीडियाच्या लिंक्स खालती डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जातील. नेहमी डिस्क्रिप्शन चेक करायला विसरू नका, तिथे तुम्हाला खूप साऱ्या लिंक्स प्रोव्हाइड केलेत आम्ही सोशल मीडियाच्या पेजेसच्या. तर तिथे जाऊन तुम्ही आमचे पेजेस फॉलो करू शकता. तर सोशल मीडियाच्या पेजेसवरती तुम्हाला काही काही पर्सनल कंटेंट्स बघायला भेटेल. परत काही क्विज आम्ही घेतो तिथे, कुठला स्मार्टफोन तुम्हाला पाहिजे व अजून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कुठल्या टॉपिक्सबद्दल पाहिजे ते आम्ही क्विज टाकत असतो स्टोरीने. आणि तुम्हाला पोस्ट्स बघायला भेटेल, डेलीज पोस्ट त्याच्यावरती असतात आमच्या. व जो नेक्स्ट व्हिडिओ येणार असतो आमचा त्याबद्दलच्या लिंक्स आणि रुमर्सही तुम्हाला तिकडे बघायला भेटेल. तर सोशल मीडियाचे पेजेस फॉलो करायला विसरू नका. जर तुम्ही नवीन असेल चॅनलवरती मला पहिल्यांदाच बघत असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबून ऑलवरती क्लिक करा, कारण बेल आयकॉन दाबल्याने आमच्या व्हिडिओचे जे अपडेट्स असतात ते तुम्हाला सर्वात प्रथम बघायला भेटतील. तर आपण भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओसोबत उद्या रात्री 8:30 वाजता. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.